मालवण हिरो रॉक मंडळी पोहे खाऊचे चाय कशी आहे गाण्या पॉवरफुल अजून काय रिक्वायरमेंट पोहे वगैरे मंडळी येऊन जाऊन एकदा मंडळी येऊन जाऊ दे कशा काय कसे काय मंडळी होते कसे काय मंडळी अनएक्सपेक्टेड भेट झालेली आहे बघू शकताय आपल्यावरती प्रेम करणारे आहेत नाव काय प्रणय हॅलो मस्त वाटलं बघून असंच प्रेम राहून दे मध्ये तरी लो आम्ही व्हेज वाले या साईडला आणि नॉन व्हेज इकडे गर्दी जास्त असल्यामुळे वेटिंग असा आपण आणि हा दुसरी वेळ आंबोली प्लॅन हेचो होय आंबोलीचा प्लॅन मी बोल आंबोलीचा प्लॅन हेचो होतो सगळं अरेंज केला अरे हा या ना आता ये ना सगळं अरेंज केलंय सगळा कायदा होता विजा सगळी सोय आहे ना केल्या आणि शेवटच्या दिवशी सांगता हवा मी नाही कशात गर्लफ्रेंड म्हणता आपल्या दुसरीकडे फिरायला जाऊचा कसे काय मंडळी वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या तुमका सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण चल्लव कणकवलीमध्ये शॉपचं ओपनिंग असा सो तिकडे आपण पाहुणे मनात बोलवलेली आहे आणि तिकडे मोठी गोष्ट म्हणजे मंदार शेट्टी दादा सुद्धा येतलेच सो त्यांना सुद्धा तुमका भेटवून देते. जाऊया खरं तर मित्राक कुडामधनं घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण कणकवलीमध्ये जाऊचा असा आणि कदाचित 2 हे असत इव्हेंट असत म्हणजे 2 ओपनिंग असत दोन्हीकडे जाऊ शक्य झाला तर दुसरीकडे जाऊचा तिकडे पण तुमका दाखवते. सो पहिली गोष्ट तर आपण कुडामध्ये जाऊया आणि फ्रेंडला घेऊया आणि कणकवलीच्या दिशेने निघूया वेळ नको काढूया टाइम बरोच झाला. चला मंडळी जातात आपण दिव्याक फक्त कुडामध्ये सोडूचा. यांचं पण तुमचा किती वाजता कार्यक्रम दिव्या 9:40 झेंडावंदन ओके चला चल होय कुडामध्ये पोहोचलो दिव्याक कामावरती वगैरे सोडले आणि इकडे अनाक भेटते. आता आपण आता डायरेक्ट वे टू कणकवली. आणि एकदम टायमार येलो मी पोचाक आणि आणा येऊ चलो. तुझं नंतर करते मालवण हिरो रॉक मंडळी पोहे खाऊचे चाय कशी आहे गाण्या पॉवरफुल अजून काय रिक्वायरमेंट पोहे वगैरे मंदार दादा ऑलरेडी पोहे खाऊन
नाश्ता गेले पोटभर. मंडळी येऊन जाऊ दे एकदा. 60 रुपये. मंडळी येऊन जाऊ दे. कशा काय मंडळी? नमस्कार मंडळी. पोटभर जेवलं. कशा काय मंडळी होते? कशा काय मंडळी? कारण ओंकार पालव 500 कशा काय मंडळी? कशा काय मंडळी? कशा काय मंडळी? कसं काय मंडळी? एकाच कशा काय मंडळी? रुपी जरा. छत्रपती शिवाजी महाराज चौक. शिवाजी महाराज चौक रेडी करू. काय नाही मग रिव्हील झाला तो ब्लॉग मध्ये. काय नाही मग ब्लॉग मध्ये रिव्हील झाला तो. काय सो मंडई शॉपला वगैरे व्हिजिट दिलो आपण. सगळ्यांना बघितलं तिकडे रीलचा शूट चालू आहे. मंदार दादा बंटी. दादा म्हणा नको रे, मी लहान असेल तुझ्यापेक्षा. नाही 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 तोंडात आता येत त्याला राव मी बेड वाटते. हा ना. मंडळी अनएक्सपेक्टेड भेट झालेली आहे बघू शकताय. आपल्यावरती प्रेम करणारे आहेत. नाव काय? प्रणय. हॅलो. मस्त वाटलं बघून. मस्त वाटलं बघून. असंच प्रेम राहून दे. त्यानंतर आपण डायरेक्ट आतमध्ये गेलो. तर कुठे गेलो तुमका सांगते. छत्रपती शिवाजी महाराज चौक कणकवली. SK स्पोर्ट्स श्री साई स्पोर्ट यांचा ग्रँड ओपनिंग होता. सो इकडे बाकी सगळे इकडे आपले कोकणातले प्रसिद्ध रील स्टार गणेश कुंभार मालवणी हिरो. आना कुंभार आवकी नाया कोण सरनेम एक असा किती शेवटी सरनेम आहे का म्हणजे या ओपनिंग तर झाला आणि आता आपण दुसरीकडे जाऊचा परत एकदा. आता म्हणजे ज्या ज्या रील स्टारला तुम्ही बघितलात ना सगळ्यांचा आपण शूट कसा करतात ना तर रिव्हील करूया. काय चाललंय मंदादाचा ब्लॉग चालू आहे इकडे. चला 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 गाडी स्वप्नाक दुसरीकडे सुद्धा जाऊचा. दुसरीकडे कुठच्या ठिकाणी जातलो तर आपण तुम्हाला दाखवते. आता लगेच बाहेर पडूया. निघाय मंडळी दुसरीकडे जाऊ. त्यांच्या पाटणात जाऊया. मंदारदाच्या पाटणाने आपण जाऊया. त्यांना प्रॉपर ॲड्रेस माहिती असं. आपण एकदा येऊन गेलो तिकडे पण प्रॉपर कळायचा नाही. मंदारदाचं वाटेतच फोटोशूट. प्रिशियस मुमेंट सगळ्या आपले रील स्टार कोण पण असू दे सगळे जे कोण असतात ना सगळ्यांच्या लाईफ बोललो. लोकांचा प्रेम आपल्यावरती असलेला खूप भारी वाटतं. पोहोचलो आपण पण. चुकत दिलो. पुढे गेलो. जराच्या पुढे गेलो. पृथ्वी इलेक्ट्रॉनिक्स. सेमी 11,500 आम्हाला इकडे बोलवलं त्याबद्दल पहिलं तर सगळ्यांचे आभार मानतो. तसेच सर्व उपस्थित मंडळींचे देखील आभार मानतो. आणि पृथ्वी इलेक्ट्रॉनिक्स यांच्या दालनाला आम्ही भेट दिली. तसेच तुमच्या पुढील वाटचालीसाठी देखील आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. मंडळी वरती येलो जरा. आणि या साईडला मस्त वॉशिंग मशीन वगैरे असत. लेटेस्ट अपग्रेडेड वगैरे असत. मित्रमंडळी बघा हे पण माझ्यासोबत वरती बघू गेले. पृथ्वी इलेक्ट्रॉनिक्स कणकवली.
ना येऊच्या लेटेस्ट मध्ये डीपी रोड कणकवली ऍड्रेस परत एकदा तुमचं काढतंय हाय कर हाय मंडळी आपण आता इल्लेला असो बाहेर मस्त उद्घाटन वगैरे झाला माझे फ्रेंड पण भेटले शाळेतले माझ्या ते जरा हाय कर खूप वेळ झालो कणकवली दिलो आणि योगायोगाने आम्ही भेटलो बऱ्याच वर्षांनी मस्त जुन्या आठवणी ताजे झाले काय बोलतले मस्त नाही बोल ना बाकी आता मस्त बसलो एन्जॉय करतो बरंच वेळ आम्ही कणकवलीत घालवलो पहिल्यांदा काय का नाही खूप लागले पाव नाही अजिबात सगळे घामाघूम झालं चेहरा बघा कसं झालं बरं दिसतं चमकत घामाघूम झालं हिरो तर झिरो झालेलो आज मस्त चमकता मालवणी हिरो चमकता चमकलं झालं मग चमकलं झाले काय मेहनतीचं मस्त मंडळी क्वालिटी टाइम आपण स्पेंड केलं इकडे शूट वगैरे चालू आहे यांचा अजूनवर आणि सुंदर सुंदर ऑफर असत इलात तर नक्की भेट देऊन जावा पृथ्वी इलेक्ट्रॉनिक्स तर मंडळी आम्ही चाललो आता चौक हे गणोय बघा बॅक कॅमेऱ्यात करू का मंडळी हे बघा मी इलो आता चौक योग नाही योग अजून योग नाही आम्ही बघूया खाई जाऊचा आता आमका पण माहित नाही गणेश कुंभार इंडियन प्रो रायडर गणेश कुंभार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आले आहेत आता पान खायला जे माझ्या कॅमेरा अडीच अरे परत नाही गावाचं आजचं एक दिवस परत फोन केलो का उचल नाही ना फोन केलो का उचलच नाही परत आजच काय तर बोला नाही मॉडर्न जेंट्स कलेक्शन मध्ये असो कणकवलीमध्ये ऍड्रेस ऍड्रेस गेंडा चौक वळंजू कॉम्प्लेक्स बाजारपेठ कणकवली नक्की या तुळशीच्या लग्नात फिक्स आहे तुळशीच्या काय आता जमलिंग आता मग कुठचं सिलेक्ट करू कॉफी गायच्या मध्ये गायचा मला वाटतं उद्या कळतली का मग परत यावं लागतं त्याच्यामध्ये घालतो डाऊन शोल्डर वगैरे डाऊन शोल्डर वगैरे सांगते सलमान खान दिसतो सलमान खान दिसतो घराकडून घालून घेतलं हे बरं वाटतं ना मस्त वाटतं बरोबर मस्त वाटतं अरे रे खरंच ए फोटो काढतो ए अरे वाटतं रे का नाही पण आता मॉडर्न कलेक्शनच्या सेकंड याच्यामध्ये येलो साईडच्या शॉपला इकडे ट्रॅक वगैरे फॅन्सी कॅप्स वगैरे आणि अजून बराच काय काय असा सो इलात ना इकडे तर नक्की व्हिजिट द्या करेक्ट साईडलाच असा म्हणजे एकाच ठिकाणी तुमचे दोन्ही रिक्वायरमेंट कम्प्लीट होऊन जातले बाकी आम्ही तर बघतोच कलेक्शन मस्त असं एकदम मॉडर्न कलेक्शन कणकवली फायनली मंडळी सगळा झालेला असा आणि आता आपण जेव बाहेर पडलो बऱ्याच वेळानंतर बरोच काय म्हणत होतो जातलो पण आता निघालो आणि पाऊस पडलेला त्याच्यामुळे आम्ही मोठं स्टॉप घेतलो आता पाऊस थोडं कमी झालेला भिजा होता थोडा पण काय नाही जाऊया पटापट पोहोचूया आपल्या पाठीमागे गणो आणि असत गण म्हणजे ओये म्हणता ओये लग्न गेलो लग्न होय म्हणता गण ओये म्हणता बाकी मंदारदानी गेले पुढे ते बघा मी
आता जास्त विकतला कणकवलीत एवढे फिराक नाही होतो. कामापुरते येलो आणि गेलो. आज जरा यांच्यामुळे इकडे तिकडे जास्त फिरतो. गेलो Yes. एकदा पण रिक्षा घेऊन चुकलेलो व्हायचा आला अडसून गेलो. गणपती गाडी बघा यार 2 कमी कर आणखी. पाऊस पडता. पावसामुळे थोडीशी गडबड झाली आणि आम्ही छत्री रेनकोट काय आणूक नाही. इकडे इलो जवळ इलो. होय गेअर उचला ना. 3 गेअर उचलू काय. लाव खाली लाव पोहोचलो. हॉटेल पाऊंड 4 मध्ये तरी लो. आम्ही व्हेजवाले या साईडला आणि नॉनव्हेज इकडे. दोघंच गर्दी जास्त असल्यामुळे वेटिंग असा आपणाक. आपली व्हेज थाळी तर इल्लेली आहे. बाकी आम्ही आता एन्जॉय करतो. मस्त टेस्ट तुमका कळवते कशी आहे. गुरुवारवालेच सगळे म्हणजे थोडक्यात आज आम्ही श्रावण पाळतो. थोडक्यात वदनी कोवळ म्हणतो. चालू करतो. आपण टेस्ट करून बघूया कशी आता. एकदम जबरदस्त टेस्ट. ना या मस्त जेवण होता मंडई. मस्त टेस्ट असा. हॉटेल पाऊंड 4 मस्त टाइम क्वालिटी टाइम स्पेंड केलो. मस्त वाटलं. बंटी भेटाय परत लवकरच भेटूया. कसे काय मंडळी लवकरच भेटूया. आपली टॅगलाईन आहे कशी काय मंडळी. बरी वाटला मंदर दादा. पेटी वाजून भजन म्हणता बघ. एकदा व्हिडिओ टाकलेले सिनेमॅटिक. चला कधीतरी आपण मैफिल बसवूया एकत्र सगळ्यांची. समजला रात्री होय ना. परत उद्या म्हणतो आपण परत फसायचं. हे खरोखर हे मैफिल एकदा बसवूया आपण. आणि हा दुसरी वेळ आंबोली प्लॅन हेचो. होय आंबोलीचा प्लॅन मी बोलते बोल. आंबोलीचा प्लॅन हेचो होतो. सगळं अरेंज नाही केला. अरे आई या ना आता ये ना सगळं अरेंज केलंय. सगळं काय होता विला सगळी सोय ना केल्या. आणि शेवटच्या दिवशी सांगता अहो आम्ही नाही. कशा गर्लफ्रेंड म्हणता आपल्या दुसरीकडे फिराक जाऊचा. माझा ऐकता कायचाच घालू चालू. खरा असा घालू. A few moments later. पोहोचलो मंडळी फायनली घराकडे. आणि येताना या पिशवीत एवढा सामान घेऊन येलो. काय असं तर तुमका सांगते. श्री साई स्पोर्ट्स. एवढे पिशवे कशा घ्यांच्याकडनं फिरलो हडे तडे. आणि कसं वातावरण असं दमट आहे ना त्याच्यामुळे पाऊस पडलो. आमच्याकडे नाही पडत. आपले मेडी उभे करून झाले. वा उद्या आता माटो जातो. उद्या जा आता दमलं सात पाहिजे.